घर आवडलं तुम्हाला? घर आवडलं? बस झालं, चला चला ओय बाबू. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आजच्या ब्लॉगची सुरुवात ना आपण पाण्यापासून करूया. तर पाणीचा प्रवाह बघा किती आहे, बापरे. लास्ट टाईम आजी इकडे आली होती हातपाय धुवायला. पाणी बघा. आणि आपण माहिती इकडून क्रॉस केलं होतं आणि ते शॉर्टकटने वरतीसुद्धा गेलो होतो. जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला मी जे सांगतो ते तुम्हाला म्हणजे रिकॉल होत असेल. आता पाणी बघा केवढं आहे, म्हणजे एक माणूस खाली जातो एवढा डीप आहे. गावात आल्यानंतर सर्वात चांगली गोष्ट म्हणजे जे आपल्याला नॅचरल हवा आणि पाण्याचा आवाज जे येतो ना ते एकदम छान वाटतं. आता तुम्ही इकडे बघू शकता. बघा पावसात बघा सर्व कसं हिरवं हिरवं दिसतं. ही सर्व आळूची भाजी आहेत. इकडे आपली गाडी. आणि तो बघा आपल्या आजीचं घर. आता आजी आलेली आहे. हे सर्व घेऊन आलात? चला चला जाऊया, चला नदी जाऊया. बघा घसरायला होतं ना सर्व. जास्त पुढे जाऊ नका आजी, राहू द्या. नाही तर आमची आजी आली हा पाय धुवायला. चिखलात पाय गेला आजीचा. दगडात पाय द्यायचा सोडून चिखलात दिला. पुढे नका जाऊ, सरायला व्हायला आजी. बस झालं, चला चला. का आजी आमची ऐकत नाही बाबा, नाही बोललं तरी गेली. पाणी बघू शकता तुम्ही. ती पण टाकली तरी चालेल अशी. इथे बघा आजीने काय घेतलंय. हे काय घेतलात? आजी बघा काय घातली, सॉल्टेड. खावा. बंद करू. हां तर नाही चालेल असंच आहे ना. आता हे तुळशीचं पानं बघा आम्ही खाणार आहे आता. असं तुम्ही पण गावी आलं की असं खायचं. बसले आजी कुठे आहे? चला. आले काय? आले इथे आले. नका उतरू, राहू दे आपण पुढे उतरायचं. उतरूया नाही. आणि हे आणलेत बघा, त्यांना खायला आणलंय आम्ही. चला बाहेर. आले आले. ओय बाबू. आजी घेता का बसायला? हा त्याचा छोटा पिल्लू. खाल्लात? अजून हाय, थांबा थांबा, अजून आहे, थांबा. या आजी. या छत्री हाय या. या धरलाय. हे घ्या. एक द्या तुम्ही ह्याच्यातला. नाही काय नाही करणार. थोडा नाही द्या त्यांना.
अरे चला. ए बाबू धर. अरे बाबू हे चला. टाका टाका सर्वीकडे टाका असं म्हणजे कसं सर्व खातील. इथे बिस्किटांचा पाऊस होतो इकडे. चला आता आम्ही बघा घरी पोचलेलो आहे आणि इकडे आम्ही झाडं सुद्धा आणलेले आहेत लावायला. हे झालं नाही बंद करू. ते माती पडली बाबू. पुढे दे ते होईल नंतर साफ करायला. काढायला पाहिजे. चला आता आजी आणि आता लय दिवसांनी हे घेऊ ना. चला बबू लोकांना खाऊ दे नंतर ते कागद उचलूया. खूप दिवसांनी आलात ना घरी. आलेलो आहे आपण आपल्या घरी. तर आता बघा आपण आपल्या घरी आलो आहे ना. तर आता आजी आताला वरचं पण घर दाखवायचं आहे आणि तुम्हा सर्वांना पण दाखवायचं आहे की काय काय आपण अपग्रेड केलं आहे किंवा काय मॉडिफिकेशन केलं आहे. लावलं टेकू वरती जाऊन येऊया का. वरती जाऊन येऊया चला. आता तुम्ही पण आमच्या सर्वांसोबत तुम्ही पण चला वरती. इकडे बघू शकता स्टेअर्स बघा पावसामुळे कसे झाले ते नंतर होतात व्यवस्थित. इकडे हे लावल्यामुळे का आपले डॉग्स वरती जाऊ नाही शकत. हां लाईटे बिटे चेक केले सर्व व्यवस्थित पेटतात. या आता सर्वांनी तुम्ही पण सर्वांनी बघूया. हे बघा आणि असं वरती बघितलंय नाही ना. मग काय सरप्राईज आता तुम्हा सर्वांना पण आणि तुम्हा सर्वांना पण. येस हे छान पाऊस आता हे म्हणजे एवढा भिजायला होत नाही. आपल्या अंगावर पडू नाही शकत. चला या तुम्हाला थोडा अँगल तर दिसलंच असेल ते. आजीला जमतंय ना चढायला. सांगायला पाहिजे. या चला या चपला इकडे काढूया. काढली इकडे हे बघा. हां आता आतेला लांबून काचा दिसतात आहेत. हे सामान आता राहिलेलं आहे ना सिमेंट. ते 4 पोती सिमेंट राहिली आहे ते. आता ते बाकीचं काम राहिलं आहे ना ते करायचं आहे. काचं मस्त आहेत ना. बघा जाऊन बघा काचा. कलर हात ठेवला का पिवळा ह्याला. काचाला हात लावून बघा ना. काय आलं काचा नाही वाटलं काचा आहेत बसवायचे ना. पण किती छान वाटतं ना एकदम. आपण ज्याच्या हॉटेलमध्ये राहतो ना असं चांगलं. लॉकचं ठेवायचं हे. हां ते असं फोल्ड होणार बघा. इथे हे लावलंय ना हे काढलं ना हे 3 इकडे फोल्ड होणार आणि ते तिकडे फोल्ड होणार. काय करणार फोल्ड. हां थांबा दाखवतो तुम्हाला. असे आता हे आपण काढलं समजा. हे बघा वरचं असं यायला तर भेटतंय हे असं प्रत्येका ह्याला बघा हे प्रत्येकाला म्हणजे असं गोल गोल फिरत असं फिरत त्या साईडला जाणार ते. मला वाटतं काचा लागले की काय. चला या आता. आणि ते बाथरूम बघितलात तुम्ही खूप दिवसांनी अगोदर दाखवला होता. पहिल्याच थोडं बघितलेलं तेव्हा हे काम नव्हतं झालेलं. टाईल चांगले आहेत ना. मस्त एवढा मोठा बाथरूम आहे. संडासचं इथे होणार. हां इंग्लिश वॉर्ड आणि ते इकडे बेसिन इकडे सगळं इथे होणार व्हायचंय. आणि या बाजूला हे झालं आता त्या रूममध्ये राईट साईड. आणि हे बरोबर सूट झाला कलर एकदम. चिऱ्यांचा कलर सूट झाला म्हणतात ना. चला अजून आहे बाजूला घर संपला नाही. झाडा बिडा पण मस्त वाटतं ना. तो मोठा झाला ना एकदम. त्याला कसं पाणी जास्त आहे ना. त्याला पाणी जास्त आहे ना. आणि इकडे जो हे झाड बघा आपलं बनाना ट्री. नाही बदाम नाही बनाना ट्री मोठा झाला ना एकदम. हा पण हाईटला बघा किती आला. आणि तो खड्डा भरला बघा. तो खड्डा आहे तिकडे. पाणी मुरून येत असेल. हो होय. चला या आतमध्ये जाऊया आपण सर्वांना. तुम्ही या. हो तेच बघतो इकडून आलं का कुठून. इकडून पाणी येते वाटतं. ते पाणी न येण्यासाठी काय असतं ना असं तिकडे मस्त छान लादी इथे मस्त सूट झाली. ही छान मला आवडली. ही वाली ना.
सगळ्यांनी मला लय आवडते. वेगळी आहे ना. छान छान मस्त किचन बिचन पण बघा कसं. मस्त मस्त वा. अरे बापरे भरपूर पाणी आलंय पप्या. इकडून पाणी आलंय, दरवाजा नाही ना याला. अगं झडी आहे. हे बघ इकडे झडी आली. इथे काहीतरी केलं पाहिजे बघा ते जवळ आलं हे. नाही इकडे ना आऊट काढला पाहिजे होता. हा इथं हे करायचं पाणी भरायला. पाणी जर आऊट नाही काढला वाटतं मी इकडे. आता थोडे दिवस ना मम्मी काजल आऊट होता तो हे झालाय बघा. मुजला नाही बुधला ना टाइल्स लावले ना. काहीच लावले हा बघा ना आऊट होता. काही जायत नाही काय पाणी जात नाही. किंवा इकडे बघा हा ही टाइल्स पण नसती ना. ते बाशी मी अजून पुढे पाहिजे होतं पप्या. बाजूला सर्व ते लहान काय झालं. माडार टाकले नाही का सामान वाट लावले. घर आवडलं तुम्हाला? घर आवडलं? हो आवडलं. आम्ही दिवस राहतो इथे. बिंदास. किती काय भाजी मारेल वरती. वरतीच बसायचं, खॉट टाकले की चहा. झालं. आजीला आयुष्याला म्हणजे कुठे बाहेर नको नको. मस्त पार्टी व्हायची इकडे ना. वाटेश्वरी हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्या वरी असं आहे ना, हवेवरी. अंधेरी हुंदेरी हे दोघी जावा मध्ये गुलाब घेतो हवा. अरे वा, चला चला जाऊया. चपला बघा इकडे काढल्या. रामकृष्ण हरी बाबा देवा सगळं चांगलं. हे घे तुमच्या उपवर. चला तुम्हाला पण घर कसं वाटलं सांगा. मस्त छान. त्यांना पण आवडलं का विचार. होय, झाडं पण एकदम छान वाटतात ना. आवडणारच. चला आता तुम्हाला मी अगोदर तर सांगितलंच होतं ना की हे आता मी पाठच्या 2 रूम मध्ये आलो. आता हे रूम मी भाड्याने देणार आहेत ना, तर आमचं जेवढं सामान आहे ना ते सर्व आता आपल्या पुढच्या रूम मध्ये ठेवायचं. सामान म्हणजे काय, या खुर्च्या म्हणजे त्या आम्ही पाहुणे आले होते पण तिकडे जास्त गडबड नको म्हणून खुर्च्या आणि हे सर्व बेड सर्व आपल्याला तिकडे न्यायचे. हे सर्व आता मी तिकडे नेतो. पाऊस नाही ना तोपर्यंत पटकन काम करून घेऊया. पाऊस आला की परत सर्व हे सगळं भिजत राहणार. ही माझी 5वी राऊंड. सामान आलेला आहे आपला. आता ही आपली लास्ट गादी. सर्व साफ केलं म्हणजे कसं भाडेतुरीला रूम मोकळा मिळेल. हॅलो पप्या. हा एक मिनटं मम्मी. काव्य नाव काय यांचं? हरणे. हरणेला बोलव इकडे. काव्या तुझ्यासाठी गिफ्ट. मी बघा तिकडे गाडी जरा चालू ठेवली कारण बंद चालू होते ना ती. जा तुझा गिफ्ट घे तुझ्या हाताने. हे बघ काय रे, झरणा. ते घे जा गिफ्ट. दिसला काय? हा जा. चला. बापरे हे काय होतंय? हे आमची बघा ऑटोमॅटिक पाणी सोडणारी गाडी. बाबा क्या हो रहा है ये. सर पावसाचं पाणी जमा झालं वाटतं याच्यातच आहे ना. तुमची गुरं कुठे आहे काव्या? हे दोन गुरं आणि तिकडे एक आहे ना सोडलेला. आता आमच्या हातात बघा काय डार्क फॅन्टसी केक. ह्याच्यात टाकायला सुक्का पोपलीच्या झाडा टाकायला. तर आता इथे आम्ही शेण टाकतो. हा काय का टाकता शेण? हा सुक्का खत होतं ना त्याचं. त्याला भरपूर टाकायला. हा माती पण हवी त्याच्यावर. माती टाकूया आपण. धर दे हे. आता आत्याच्या हातात कोणता झाड आहे? हे बघ कढीपत्ता. तो कढीपत्ता. आणि काय करते? झाडे पाहिजे 2 ती काय घोडागाडी केली काय? तर इकडे बघा आमचं काम झालेलं आहे सर्वांचं. चहा पिऊन झाली. चहा प्यायलो आम्ही. हा आता कसा हा महिना माझ्या बर्थडेचा महिना आहे ना ऑगस्ट मध्ये आणि बरोबर 5-7 दिवसांनी माझा बर्थडे आहे. तर
हां म्हणून आम्ही केक ॲडव्हान्समध्ये कापतोय इकडे, कारण मी नंतर घरी जाणार आहे, मग मुंबईला कापायचं जाणार होतं आहे. आधीच्याच घरी, लाईट गेला होता. म्हणजे काय तिकडे मला बोलवत नाही, जात नाही ना मी मुंबईला आता सध्या. बोलवत नाही की तुम्ही येत नाही? नाही, आम्ही येत नाही, तो बोलवतच. आम्ही तर आता पण द्यायला तरी येतच नाही ते. जरा तब्येत वगैरे बरी पण आता काय झालाय, आता कापायचा होता माझ्या घरीच तो केक, पण लाईट गेला तर पप्पूच्या घरीच आता कापतोय, पण ते माझ्या पप्पूचा तिकडे मोठा होणार आहे वाढदिवस, पण आता माझ्यासाठी थोडस आणलेलं आहे. त्याची केकची वाट लागली आहे. तो पट ए खोल काव्या, काव्या खोल काव्या इकडे. उघड उघड काव्या. काय झालंय? जरा सुका काय झालंय? ते वरचं हे झालंय रे. काय झालं या सर्व क्रीम इकडे तिकडे झाली. तो सारखा आते खोला, आते खोला तुम्ही. काय ते ते आम्ही कार मध्ये आतेली वाकडा ठेवला, ते झाला वाकडा. आणि ते लूच आहे ना हे. आणि तुम्ही सर्वांनी सांगा माझ्या बर्थडे काय कमेंट मध्ये सांगा, माझी तारीख काय मला सांगा. तुला माहिती आहे का तारीख? नाही आम्हाला. जाऊ दे, आपण केक खाऊया आता. तुझी तुला पण नाही मला माहिती. पण हा आजीला कापू दे हा केक, आजीला. हा काय ऐक हे कर. कोणता बर्थडे, पप्पूचा का माधुताईचा? दोघांचा एकत्र. हा आजी काय म्हणतात? तुमची तारीख काय आहे? किती लक्षात नाही माझ्या. लक्षात नाही, राहू दे चला. सांग सांग. 3, 2, 1. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. म्हणजे पप्पूचा वाढदिवस काय? हा आजीने कापला. आजी बरं होता. पप्पूचा वाढदिवस कधी आहे? तर मी तिथे नाही म्हणून साठी पप्पूला आजी तर्फे आणि तुमच्या सर्वांतर्फे. हा एक केक पप्पूला भरवलेला आहे. नाही आपल्या पहिल्या छोटीला भरवा, कारण आपल्या घरात छोटं आहे ना, त्याला पहिलं भरूया. हा दे सार. का काव्या, काव्या अजून देणार आहे, थोडासा का पहिला. थोडा खा. कसा आहे केक? छान आहे ना? क्रीम केक, दे पप्पू. आईस केक म्हणतात त्याला, आईस केक. त्यांना नको दे हाती वरतला. काव्या तुला देऊ ना खायला. हा जाणार आमच्या दुसऱ्या आत्याच्या घरी. आणि आम्ही खातोय. संपलं ना मग सर्व. संपलं. आम्ही आपलं जरा जरा खाल्लं पोट. थोडंसं पीस बुबूंना पण द्या, बुबू खायला आहेत ना. चला चला खाली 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 द्या त्यांना, खाली उतरा. खाली चला. आई खाली दे. चला तिकडनं या. चला आजी दिलं तर खायला. चल जा तिकडे, जा खाली, जा खाली जा. थोडस पाणी इकडे बालदी आणून बाय बाय. आपला पडला होता. राम दे सर्व आता. सदाफुलीची झाडं इथे राम दे आहेत. तिकडे, हात नको लावू, आपली झाली. चला तर एक 1 डे ट्रिप झाली. होय. थोडंसं कसं घर पण असं चालू राहतो ना व्यवस्थित, आणि सर्व उघडलं एकदम. जातं म्हणजे आवाज येते आतली बाहेर. काव्या टाटा. हा. परत उद्या येतोय मी. हा काय छत्रे पण. तुला चिप्स घेऊन येऊ छत्रे परत? खातो बाप्पा ह्याच्यात? हा हा छत्र्या ठेवायच्यातच. पाठी काय सर्व राहतं तेवढं आणि ठेवायचं. पाऊस लागला तर नाही तो काय चला गाडीत या. आपल्याला थोडं लागणार. चला चल, या. बस बस आहे. बबी तू मी तोपर्यंत पाठचं पण करतो. काव्या टाटा टाटा काव्या. बाय बाय. तुमचं दिवस. येतेस आहे काय? आता कुठे गेली दुकानात भाजी आणायला? भाजी. तुम्ही काय खाता? चॉकलेट काय खाऊ घेतला? पिशवी घेतली आणि हे घेतलं बटर बिटर लाईट घेतलं चिवडा वाटतं. घेतला आणि बेसन घेतलं चल. आणि ह्याचा फ्राईड राईसचा मसाला, चल. दूध पिशवी आणि आटा आहे. आटा आटा पीठ नाही काय? हात आहे हा. भाजी नाही त्यांच्याकडे. हे आतमध्ये घ्या. आणि ब्रेड घेतला. हे बारीक वाटतं एकदम. परवाच जरा जाड जाड वाटत होतं. आता तुम्हाला बघा कोकणात आपलं घर आहे, आपला बंगला आहे, तोही तुम्हाला आवडतो ना, पण जसं आपण रस्त्यातून जातो ना, है ना आजी, आता की वेगवेगळे पण असे आहेत ते चांगले दिसतात. आता फ्रेश बनलेला हा समोर जो आहे तो फ्रेश बनलेला आहे ना. राहतात तिथे लोक आता. राहतात ना. कलर बघा आणि हे बघा कसं दिसतोय. जरा गाडी पुढे घेतो आता बघा तुम्ही कसं दिसतोय. मस्त दिसतोय ना तो, गावात पण म्हणजे अशी घरं झालेली आहेत. है ना. कोकण म्हटल्यानंतर अशी पण घरं आहेत. हे बघा किती छान वाटतंय ना. चला आता आपण जाऊया. आणि स्लोप बघा कसा आहे, गाडी बंद केली तरी चालते. तर मी परत उतरलोय, तुम्हाला एक परत सीन दाखवायला. ॲक्च्युली दाखवलाय तुम्हाला मी, पण पाणीचा प्रवाह कसा वाढत जातो ना, वाढत आणि कमी राहतो. तर हे बघा, वा वा वा.
आज जरा पाणी कमी वाटतोय. हा काय बरं आहे ना. येतं फिरायला गाडीत फिरायला येतं. पाऊस आहे बाबा, नको ते पाकाडीला आधी. पाऊस मारणार तो. हे पाऊस आरामात जाऊ तुम्ही पण. घसरगुंडी झाली चला पाकाडी. बाय बाय. हा,